नमस्कार. चविष्ट रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुकी शेव ही कशी करायची. तर वळूया आपण कृतीकडे. इथे मी 1 चमचा फक्त तूप घेतलेला आहे. आपल्याला ही अशी बारीक शेव घ्यायची आहे. त्याला चांगली अशी कुस्करायची आहे हाताने. त्याच्यात 2 प्रकारचे असतात. एक तर रोस्टेड म्हणून पण असतं. मी ही साधीच घेतली आहे. रोस्टेडमध्ये थोडंसं डार्क ब्राऊन असतं. हे आपण आपलं सगळं टाकणार आहोत आता. हे आपल्याला मीडियम फ्लेमवर छानपैकी भाजून घ्यायची आहे. आपल्याला सतत हे भाजायचं आहे, लागता कामा नये. म्हणून आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे. असं सगळं आपली छानपैकी अशी ही लालसर भाजून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, याचा कलर पण चेंज झाला आहे. आता आपण यात साखर टाकणार आहोत. साखर तुम्हाला किती गोड हवं आहे त्या प्रमाणावर टाकायचं आहे. मी ते साधारण 4 चमचे घेतली आहे. जर तुम्हाला कमी वाटत असेल तुम्ही नंतर पण टाकू शकता. हे छानपैकी असं हलवायचं आहे आपल्याला. साखरला थोडं मेल्ट होऊन द्यायचं आहे. ही खूपच अशी सोपी रेसिपी आहे. त्याच्यात जास्त काही इन्ग्रेडियंट्स पण लागत नाही आणि झटपट होणारी आहे. जवळ 5-10 मिनिटच लागतात. जास्त वेळ नाही लागत. 10 मिनिटं, 10 ते 15 मिनिटं. मी एका साईडला आपलं पाणी गरम करत ठेवलं आहे. हे उकळतं पाणी उकळायचं आहे आणि हे उकळतं पाणी आपल्याला शेवईमध्ये टाकायचं आहे. तर आपली साखर आता खाली थोडी थोडी चिटकायला लागली आहे. म्हणजे ती वितळते आता साधारण. आता आपल्याला गरम पाणी आपण जे साईडला ठेवलं होतं ते आपण टाकणार आहे. गॅस मी मीडियम फ्लेमवरच ठेवला आहे. ही आता अशी आपण स्टर करून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. आता ही स्वतःहूनच शिजत जाईल आणि सुकत जाईल. हे आपल्याला सुकं होईपर्यंत असं हे हलवायचं आहे. हे बघा, ह्याचं पाणी आटत आलं आहे आता आणि हे सुकत आलं आहे. तुम्ही पाणी ऐवजी दूधसुद्धा टाकू शकता. नुसती दुधात सुद्धा करू शकता किंवा पाणी समान आणि दूध समान असं सुद्धा घेऊ शकता. आणि काजू बदामची कापं बारीक बारीक करून हे सुद्धा नंतर टाकू शकता. खूपच झटपट रेसिपी आहे. संध्याकाळी नाश्त्याला वेगळं, सकाळी म्हणा संध्याकाळी अगदी पौष्टिक आहे. पूर्ण सुकवणार आहे त्याला. हे बघा, आपल्याला इथपर्यंत एवढी शिजवायची आहे. म्हणजे एवढी सुकी करायची आहे. हे बघा, त्याचं पाणी साफ आटलेलं आहे. तर आपण आता सर्व करूया. ही आपली झाली आहे. तर आपली सुकी शेव तयार आहे. सो प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.